हे बघ, हे मानाजीराव माने हंबीरावकडे पाहुणे जातात, त्यांना आतिथवर सोबत कर. अहो पण त्यांचं मला घर कुठे ठाव आहे? ते मला ठाव हाय. चला. बरं चला तुम्ही, मी जातो आता. अहो पाहुणं, तुम्ही या लढाईच्या कचाकचीत कशा पायी आल्या? असं जरा सोयरिकीचं काम आहे म्हणून. सोयरी? तुम्ही सोयरीक जमवून देता? अहो माझी बी एक सोयरीक जमवून द्यायची आहे. हा. आता सवशी जमवून दिलं तर जोड्याने पाय पडू तुमच्या. पण जमण्यासारखे आहे ना? अहो हे काही विचार नाही झालंय. अहो आमचं समज समज जोडल्यासारखं आहे. तर मग छान आहे. पण काय नाव काय तुझं? माझं नाव होय, माझं नाव घोडाजी आमटोजी दाभाडे. दाभाड्यापैकी वय. बरं आहे. आणि चाकरी कुणाची करतोय? अहो हे काही विचार नाही झालंय. चाकरी आपल्या शिवरायाची. शिवाजीची? अहो शिवाजींची नाही, शिवाजी महाराजांची. वा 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 वा. चाकराला धन्याविषयी आदर हाय म्हणायचा. छान छान. घे तुझ्या आदराचा चीज म्हणून या मान्याकडे लावली कशी भेट घे. म्हणजे तुम्ही? मी मानाजीराव माने, समजलं ना? चला ठेवून घे ती. चला चला.